असे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या भडव्यान मरिये केस बिहाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भेस्त झाले. नमान मरिये कृपेन भरले. समी तुझ्या सवयाचा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagian भगवान dari bacaan yang mau yang satu विनंती करत आणि आमच्या आता आणि मरणाच्या आमच्या काळात आमेन. मरणाच्या काळी आमेन. आबळे सोम्याची साखर तुझ्या सदाप्रमाणे मुझे ते चाव. नमान मरिये कृपेन भरले. स्वामी तुझ्या सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू भगवंती मरी देवाचे माई आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्यामध्ये जियेलो. नमान मरिये कृपेन भरले. स्वामी तुझ्या सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू भगवंती मरिये Bagian dari देवाची bacaan माई yang mau yang आम्हा satu पापियां विनंती खातीर कर विनंती आणि कर आमच्या आता मरणाच्या आणि काळात आमच्या आमेन. मरणाच्या वेळार आमेन. भगवान देवाचे मायापासून विनंती कर ख्रिस्ताच्या Kristaच्या बसवण्यात बसवण्यात आम्ही यांच्या पावसाळ्यात माग्या ये सम्या वडव्यान बरी भगवान बदलल्यावर तुझ्या बदलल्यावर पुतान क्रिस्तान मनुष्य प्रसादान पण घेतला आम्ही जण झाला त्याच्या कष्ट आणि कुसळणे जीवनपणाच्या आनंदात आणि पावसाची कृपा आमच्या अंतस्करणाने वचमक्तम त्यास ख्रिस्त आमच्या समोरील फाता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या देवा गेल्या भडव्या मुझ्या रखण्या सर्गींच्या दयेन म्हाका दिलाय तुझ्या ताबेत मुझे मोत उजवाडाय म्हाका राख सांभाळ आणि सलय आमेन. शासनाचो विषय दी तांका ये सम्या आणि निरंतर प्रकाशांचेर फंपदी समाधाने ते विषय घडीत आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां येव, तुझी कुशी जशी सर्गार जाता तशीच या संसारान जाव. आमचं दिसपडतं ग्रासा संपतांदी आणि आम्ही आमचे सुकल्या बक्षितां तशी आमची पातांब गोस्तनी आमच्या काळण्यात पडवून नका नमान मरिये कृपेन भरले. समी तुझे सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bagian dari देवाची माफी अंकात विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. नमान मरिये कृपेन भरले. समी तुझे सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवान मरिये देवाची माई आम्हा नमान मरिये कृपेन भरले. समी तुझे सवयासा स्त्रिया भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या सगळे आमच्या दोळ्यान दंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया. सिराक चॅप्टर 50 22 to 24. आणि आता सगळे सृष्टीच्या देवाची स्तुती करा. सगळीकडे वरती प्रत्या तो करता जन्मातावन तो आमका जतनायेन वाडयता आणि आपले आकुलती प्रमाणे आमचेकडे तो व्यवहार करता. तो आमका आमच्या काळजाचो संतोष दिव आमच्या काळार इस्रायलान तो शांती हाडून ससनाच्या ससनार ताची दया विश्वासीपणान आमचे सगळे वस्ती करू आणि आमच्या दिसांनी तो आमचे धारण करू. तो जन्मातावन आमका जतनायेन वाडयता. जतनायेन तो आमका वाडयता जन्मातावन आणि तो आपले आकुलती प्रमाणे तो आमच्याकडे व्यवहार करता. तो आमचो देव. आमच्या देवापरी दुसरो देव खंय आसा? देवाचे उतर असं म्हणता तो
एकलो देव जो ऐकता, जो उलयता तशा उतरांनी जो हे करता. कालच्या दिसा काळीं फुडें सुमार 2:30 म्हाका जाग जाली. एक मेसेज आयली. ती मेसेज पळोवन इतलें फ्रेश जालें की म्हाका. एका भयणी खातीर मागून आसलें हर एका दिसा. भुरग्यांच्या देण्या पासून मागून आसलें. ताच्या गर्भांत फायब्रॉइड आसलें आनी डॉक्टरान सांगलें की ते फायब्रॉइड्स ब्लॉक करते आसा, लोटते आसा म्हणून, ते ग्रो जाते आसा म्हणून. कालच्या दिसा सकाळी त्या भयणीची मेसेज, मुझे रिपोर्ट पॉझिटिव्ह, प्रेग्नन्सी रिपोर्ट पॉझिटिव्ह म्हणून. फ्रेश जालें. उठून बसून सुमार एक 15 मिनिटां खाली त्या सुम्याची स्तुती केली, अर्घा दिली. देवा तू कितलो व्हरतो, कितलो व्हरतो तू. मनशाक आसा देवय, सायन्स कितेंय सांगो, मेडिकल सायन्स कितेंय सांगो, पूण देवा तू तुझी कार्य कशें करताय, कितलो व्हरतो तू, कितलो व्हरतो. ता देखून नुस्तें सुम्याक अर्घा दिया. सिराक chapter 50:24. ताची दया विश्वासीपणान आमचे सवे रावो, आमचे सवे वस्ती करू. आमच्या दिसांनी तो आमचे तारण करू, आमच्या दिसांनी तो आमचे तारण करू, आमच्या दिसांनी तो आमकां सोडून व्हरू, आमच्या दिसांनी तो आमचेर आशीर्वाद घालू, तो आमच्या दिसांनी तसो मोग आमच्या काळजांनी वाडो, तो आमच्या दिसांनी आमकां एका घडये ताच्या आकाशाच्या सावळेंत लिपोवन दवरू, लिपोवन दवरू. त्या समयाक आमी अर्घा दिया. आमच्या मायकान म्यूट कर. त्या समयाक 2 मिनटां कंटिन्यूस स्तुती करया. कोणाक टंग्साचे गिफ्ट आसा, टंग्साच्या देण्यांनी, भासांच्या देण्यांनी. कोणाक टंग्साचे गिफ्ट ना, आमच्या उतरांनी या हालेलुया हालेलुया म्हणून घट्ट तळान स्तुती करया. कोण गाडयेर आसा जावं परत तुम्ही भायर आसात, पण ना तुम्ही दोळे बंद करा. तुमकां दोळे बंद करून जाता, बसार आसा दोळे बंद कर एक घडी आणि त्या समयाक अर्घ दिया. काळजांतल्यान अर्घ दिया. हालेलुया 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 हालेलुया. स्तुती वंदन आराधना महिमा तुका बापा, कित्याक तू पवित्र, तू वर्तुळे सारको देव दुसरो ना. कोणूच तुजे परी आमकां देव मेळचो ना देवा. आराधन आराधन आराधन. हालेलुया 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 Hallelujah, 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 हallelujah, बापा हे सगळे मागण्याचे कोट तुझ्या समर्पित बापा. येशूच्या नावान हे मागण्याचे कोट समर्पित बापा. या मॉर्निंग मनाचे सगळे मागण्याचे संबंधीचे सगळे समर्पित बापा. तुझे सगळे मागण्याचे कोणाक पळय बापा. या संबंधित हर एक आशीर्वादाने भर बाप्पा. तुझ्या मगान भर बाप्पा. हर एक आमच्या अमल रक्त माताच्या केसाला पाय नक्षत्र ध्वनितळ कर बाप्पा. देवाची मन ध्वनितळ कर बाप्पा. या मागे संबंध पुत्र येशूच्या अमल रक्त सील कर बाप्पा. ते मागण्या संबंधीचे बेतर येतात तर तुझ्या अमल रक्त नितळ सांगते. हर एक तरहचे इमोशन्स, एक तरहचे थॉट प्रोसेस
जेजूच्या अमोलिक रक्तान कवर सरले जाऊ दे. जेजूच्या अमोल रक्तान कवर सरले जाऊ दे. जेजूच्या अमोल रक्तान कवर सरले जाऊ दे. हर एक इमोशन जेजूच्या अमोल कवर सरले जाऊ दे. कवर सरले जाऊ दे. कवर सरले जाऊ दे. कवर सरले जाऊ दे. शरा बरा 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 बरा. जेजू या घडी या मग्नाच्या संबंधित या घडी असा या मग्नाच्या संबंधित हजर लख देते असा हजर असा जेजू या मग्नाच्या संबंधित हजर असा पृथ्वी अगडे वळून असा शरा बरा बरा बरा. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 शिरे बरा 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 बरा. जेजू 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 स्तुती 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 हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 ताळवेकडे कोणाकी दुःख असा जेजू त्या व्यक्ती हा पण नसा रेस्ट आणि ताळवेकडे हाड त्याच्या हाड जेजू आपण गोड करते असा हालेलुया रिया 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 हालेलुया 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 हालेलुया. स्तुती करूया स्तुती करूया स्तुती करूया स्तुती करूया. आमचं देव स्तुतीचे निवास करतो देव. आमचं देव स्तुतीचे निवास करतो देव. आराधन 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 Arsenalism. Bless your name, Lord. Bless your name, Lord. We bless your name, Lord. We bless your name, Lord. We bless your name, Lord. God of Abraham, Isaac, and Jacob. We bless your name. Bless your name. तुझे नावाची स्तुती करता तुझ्या नावाची आराधना करता. हालेलुया. जो असा तोच हा बोल देव. जो असा तोच शरा बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. हालेलुया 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 हालेलुया. स्तुती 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 स्तुती. हालेलुया हालेलुया हालेलुया. महिमा महिमा महिमा. हालेलुया. जेजू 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 जेजू. हालेलुया. जेजू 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 जेजू. हालेलुया. जेजू जेजू जेजू. हालेलुया. जेजू जेजू. इकडे पर शांत राहूया. इकडे पर शांत राहूया. दोन्ही हात आमच्या काळजाचे धरूया. या काळजात जेजूची येता. या काळजात जेजूची येता. पवित्र एवकारिस्ता मुखात उंड्या रूपात या काळजात तो भितर रिगला त्याच्या जेजू या काळजांची येता. त्याचे निवासस्थान 1 Corinthians 3:16 तुझी कोड देवाचे मंदिर. देवाचो आत्मो कुडींत वसती का. त्या देवाच्या आत्म्याक आम्ही कितले पटी दुखयला. जाणपुरो आमच्या चिंतनाने आम्ही हर एक पटी वाईट चिंतना आमच्या काळजात असा तो पवित्र बाग कसे अनुभव जाणपुरो. वाईट पळयतना घरांचे किती घराविषयात गॉसिप करताना आमच्या काळजात जीवनच्या त्या पवित्र आत्म्याक कितले दुखयता आम्ही. कितले पोटी आम्ही आमच्या भितर पवित्र आत्मो आसता मुळे विसरनस आम्ही आमचे जे किती कृत्य असत आम्ही जे किती करता आमची सवय आमची उतरा आमचे फ्रेंडशिप कितले पटी आम्ही भावार्थाच्या या जिवितात आम्ही कॉम्प्रोमाइज करून घेता. मी त्या पवित्र की बघसाय.
कितले घुटन बघता जाऊन पुरो त्या पवित्र आत्म्याक या काळसान. आज आम्ही त्या पवित्र आत्म्याक अनुभव करूया आणि त्या पवित्र आत्म्याला घे आज सांगूया, होली स्पिरिट, आय लव्ह यू, बी माय लव्ह. पवित्र आत्म्या, हांव तुजो मोग करता, तू म्हजो मोग जा. होली स्पिरिट, आय लव्ह यू, बी माय लव्ह. पवित्र आत्म्या, हांव तुजो मोग करता, तू म्हजो मोग जा, तू म्हजो मोग जा, तू म्हजो मोग जा. कोणाक एका व्यक्तीक पोटांत एक्झॅक्टली सकयल्या भागात थंयसर कितें दूख आसा तो पडल्या पर्यंत जाता, जेजू त्या व्यक्तीक आपोवन आसा. रिलीफ सलोन भोग जाता असे ह्या घडी. आज विशेष सरान मागया, आज आमचे जिवीत आशीर्वाद जाऊं दे. आज नंबर 6:24-26 आम्ही क्लेम करत असताना आज विशेष सरान या पहिल्या कणान आमचे जिवीत आशीर्वादाने भरचे पसोत, आशीर्वादाने भरचे पसोत. आम्ही खंयच्या जाग्यार काम करता त्या जाग्यार आसची, आमच्या सांगाता काम करची ते हर एकली आमच्या सांगाता पॉइंट करची. आमच्या बिल्डिंगान कोण पुरो वस्ती करतात, आज आम्ही कोणाक मेळटा, कोणा लागीं उलयता, फोनार उलयता, कोणाक आम्ही मेल करता, ते हर एकली आशीर्वादाने बरोवन सांगाता म्हणून हे उतर 3 फावटी घट्ट तळा रिपीट करूया. नंबर 6:24-26 सर्वेस फॉर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळो. सर्वेस फॉर आपल्या सर्वेस फॉर आपल्या मुखामुळे तुका राखो आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस फॉर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळो. सर्वेस फॉर आपल्या मुखामुळे प्रकाश जे फाको आणि दया करो. सर्वेस फॉर आपल्या मुखामुळे तुका राखो आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस फॉर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळो. सर्वेस फॉर आपल्या मुखामुळे प्रकाश जे फाको आणि दया करो. सर्वेस फॉर आपल्या मुखामुळे तुका राखो आणि तुका शांती देव. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भजनरी देवाच्या माया मोप्यांकाची विनंती करत आणि आमच्या मनाच्या काळार आमेन. या दुसऱ्या कणान समर्पण देऊन मग या विशेष रान आम्ही काम करची कंपनी सोम्याच्या हातान समर्पण देऊया. आम्ही काम करची कंपनी आशीर्वादित जाऊं दे. आज ताणी आमकां काम दिल्ल्यान आमकां काम दिल्ल्यान आम्ही आज जाऊन पुरो आमचे कुटुंबाक पोसूंक शकता. आमच्या गरजांक जे कितें जाय ते सगळे आमकां मेळटा, कित्याक आज विशेष रान त्या कंपनीन आमकां काम दिला. विशेष रान अर्घ दिया त्या समयात आणि आमच्या कंपनीच्या बॉस पासून मागया, आमच्या कंपनीच्या बॉस पासून मागया, आमच्या कंपनीच्या मॅनेजरा पासून आम्ही मागया. Colossians chapter 3:23 तुम्ही करता ते हर एक काम मनुष्यापासून नाही बगर देवापासून करतात देखून संतोष बरीत काळजान ते करा. वर्ड 24 सोम्याचे दायज तुमच्या कामाचो प्रतिफळ कसो तुम्ही जोडतल्यात इतले स्पष्ट जाणा जाया. ख्रिस्तस तुमचो धनी तुम्ही ताचे सेवक इतले मात्र जाणा जाया. ख्रिस्तस तुमचो धनी तुम्ही ताचे सेवक. सांग पुरो आम्ही कामाकडे सुबार पोटी आज सायकला सांग पुरो आमच्या बॉसाक पुरपुरल्या जावंक पुरो आज जावंक पुरो ताचे विरोध वाईट उरलेला जावंक पुरो. त्या बॉसाक तुमचे वयर बॉस करून दवरले त्या जेसून उतर Colossians chapter 3
23 to 24 श्वासा क्लेम करा. हर एक दिसा काम सुरू करच्या पहिले एक घडी हे उतर वासा वासा जाऊन पुरो आमका टेंडन्सी येता जाऊन पुरो कामाकडे अळसाय वाजले उणे काम करता या किती असं जाऊन पुरो बॉसन किती सांगले त्या देखून आणि 4 जणांकडे बसून त्याच्या विषयाने त्याने तसे केले असे केले तो तसे करता तो वाईट करता ते नाही. आज ते सगळे समसड्या आज मुशेर आम्ही तसे केलं जाल्यार सगळ्याला की बक्षणे मागया कित्याक देवाचे उतर म्हणता ख्रिस्त धनी आम्ही ताची सेवा कर. त्या देखून आम्ही ख्रिस्ताची सेवा करता आमच्या कामा मुखांतर आम्ही ते काम केल्यानंतर आम्ही कितलेशा जणांच्या जेवणाक आम्ही आधार जाता ऍक्च्युअली आज आम्ही समजून घ्या आणि आम्ही बक्षण्या मागून हे उतर सांगता म्हणून 3 पटी घट्ट तळा रिपीट करूया. नंबर 6 24 to 26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो. सर्वेस्वर आपल्या मुखामध्ये फांको आणि तुझी दया करो. सर्वेस्वर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6 24 to 26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो. सर्वेस्वर आपल्या मुखावर फांको आणि तुझी दया करो. सर्वेस्वर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6 24 to 26 सर्वेस्वर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो. सर्वेस्वर आपल्या मुखावर फांको आणि तुझी दया करो. सर्वेस्वर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे समय असा श्रेया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माया आम्हाला विनंती आता आणि आमच्या वेळार आमेन. आमच्या भुरग्यांक सम्याच्या हातान समर्पण देव्या. आज या घडये आमची भुरगी खंयच्या जाग्यार आसा ती आशीर्वादास दोन घेवली. आज कितले ना प्रेग्नेंट असतात त्यांच्या गर्भात असले भुरगी आशीर्वादास जोड घेवली. कितले भुरगी इस्काला वतात आशीर्वादास जोड घेवली. आयझाया चॅप्टर 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस्वर शिकयतलो आणि शांतीची भरती तांकां भोगूंक मेळटले. सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस्वर शिकयता आज आम्ही कितले हांव पळय भुरग्यांच्या फाटी पडटा तू करनाय ते कृतीचे करता हे तुझे करता ते तितले बरे करता हे तितले बरे करता तू करनाय. ते भुरगी कितले आम्ही तांच्या फाटी पडता ती आमच्या तान पयसच येतात. जावं पुरो त्या भुरग्यांक मागण्या बोस तरे पटी ते भुरगे इतले इरिटेट जाता तरे पटी आमचे थंय पयसच येता. जावं पुरो एक घडीभर चिंतून पळया ताच्या बदलाक आम्ही सुम्याला घे मागया कित्याक देवाचे उतर सांगता सर्वेस्वर तांकां शिकयता देखून देखून आम्ही ताचे लागी मागोंक जाय. देवा म्हज्या भुरग्यांक तुझ्या पवित्रत्म्यान भर. देवा म्हज्या भुरग्यांक तुझ्या पवित्रत्म्यान भर. देवा म्हज्या भुरग्यांक तुझ्या पवित्रत्म्यान भर. हर एक घडी आम्ही मागोंक जाय. देवा म्हज्या भुरग्यांक तुझ्या पवित्र आत्म्यान भर. तांकां तुझे कृपेन भर. तांकां तुझ्या काकुळतीन भर. आमी क्लेम करूंक जाय. तोबीत चॅप्टर 8:17 तू सदैव कित्याक तू तुझ्या भुरग्यांक काकुळटदार लाभय तांकां सोम्या काकुळट आणि राखण संतोषान आणि मोगान जिवन आपले जिणयेच्या शेवटाक ते पाव. हे उतर आम्ही क्लेम करप जाय आमच्या भुरग्यां एका दिसा जावं आमच्या भुरग्यांचेर हात धरून मागया सांगया तू सदैव कित्याक तू तुझ्या भुरग्यांक काकुळदार लाभय तांकां सोम्या काकुळट आणि राखण संतोषान आणि मोगान जिवन ती जिणयेच्या शेवटाक पाव. हे उतर क्लेम कर मागता आसतना विशेष आम्ही मागया आमची भुरगीं आज
ती भुरगीं आशीर्वादा जोड घेवन दी म्हणून सांगा त्या मेळोन हे उतर 3 फावटी घट्ट तळा रिपीट करया. नंबर 6:24 to 26. 24 to 26. सर्वेस फॉर तुका तुका आशीर्वाद आशीर्वाद दिवं दिवं आणि सांभाळून. तुका सांभाळून. सर्वेस फॉर आपल्या मुखामळ प्रकाश पंको आणि तुझी दया करो. सर्वेस फॉर आपल्या मुखामळ तुका आणि तुका शांती दिव. नंबर 6:24 to 26. सर्वेस फॉर तुका आशीर्वाद दिवं आणि तुका सांभाळून. सर्वेस फॉर आपल्या मुखामळ पंको आणि तुझी दया करो. सर्वेस फॉर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दिव. नंबर 6:24 to 26. सर्वेस फॉर तुका आशीर्वाद दिवं आणि तुका सांभाळून. सर्वेस आपल्या मुखामळ प्रकाश पंको आणि तुझी दया करो. सर्वेस फॉर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दिव. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सवय आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माय आम्हा बाप्यांगा विनंती करता आमच्या मनाच्या वेळार विशेष रान समर्पण दिन माग्या या सौत्याकडे आमचे कुटुंब समाजात समर्पण दिन माग्या. आमच्या कुटुंबातले हर एक बेजाराय इराराय हर एक तरहचे कन्फ्युजन हर एक तरहचे आर्ग्युमेंट्स हर एक तरहचे वाईट सवय वाईट वंदवण्यो निष्कळपण सगळे सोम्याच्या हातान बेठवून देऊया. माग्या विशेष रान हर एकले आमच्या कुटुंबात शांती समाधान अनुभव जाऊ दे. आज आमच्या कुटुंबात असले हर एकले सोम्याचे कृपेन बरो दे. विशेष रान आज 16:31 सोम्या जेजूचे भावट दवर तवळ तू बचाव जातले तुझे घराणे बचाव जातले आज क्लेम करूया. आज आमची भुरगीं देवातान पयस आसात. आज आमचो घोव देवातान पयस आसा बायल गवत देवातान पयस आसा जावंक पुरो आमच्या फाटी फाटल्यान ते आमकां वायट आयकूंक मेळटा जावंक पुरो सगळे सोम्याच्या हातान भेटून देऊया. आणि माग्या सोम्या आज आमचे कुटुंब तुझ्या आशीर्वादाने भर. आमचे कुटुंब तुझ्या आशीर्वादाने भर. आमचे कुटुंब तुझ्या कृपेन भर. आमचे कुटुंब तुझ्या मोगान भर म्हणून सांगत आहे. म्हणून हे उत्तर 3 फावटी घट्ट तळा रिपीट करूया. नंबर 6:24 to 26. सर्वेस फॉर तुका आशीर्वाद दिव आणि तुका सांभाळून. सर्वेस फॉर आपल्या मुखामळ प्रकाशाचे पंख आणि तुझी दया करो. सर्वेस फॉर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दिव. नंबर 6:24 to 26. सर्वेस फॉर तुका आशीर्वाद दिव आणि तुका सांभाळून. सर्वेस फॉर आपल्या मुखामळ प्रकाशाचे पंख आणि तुझी दया करो. सर्वेस फॉर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दिव. नंबर 6:24 to 26. सर्वेस फॉर तुका आशीर्वाद दिव आणि तुका सांभाळून. सर्वेस फॉर आपल्या मुखामळ प्रकाशाचे पंख आणि तुझी दया करो. सर्वेस फॉर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दिव. नमान मरिये कृपेन भरले सुमे सवय आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळार विशेष रान समर्पण दिन माग्या. आम्ही कंच्या राष्ट्रांत असा त्या राष्ट्रापासून आम्ही माग्या. जेरेमिया चॅप्टर 29:7 हावे तुमका निर्वासित करून धाडल्या त्या शहराचे समृद्धी खातीर वावुरा ताचे पद सर्वेस्परा लागी मागा कित्याक ताची समृद्धी तुमची समृद्धी जातली. आज देवाचे उदर सांगता ती आमची रेस्पॉन्सिबिलिटी या राष्ट्रापासून वावुरची. देवाचे उदर सांगता हावे तुमका निर्वासित करून धाडल्या. हावे तुमका धाडला देवान आमका या राष्ट्रान धाडला. आम्ही आमचे सुद्धा की त्या राष्ट्राक येऊन काम करतात ना. आज कितलेशे जण विजा ट्राय करतात तांचे विजा पास जायना रिजेक्ट जाते. कितले जण कुवेटाक येऊन तांची मेडिकल फेल जाऊन पार्टी घेतली असतात जाऊना. परस एकले बहीण म्हणटाली 3 महिने वेट केले तुम्हाला कितले 2-3 पटी ताचे मेडिकल फेल झाले ताणे पार्टी वचचे पडले. देवान आमका या राष्ट्रांत आमका ओढून हाडला. ताणे आमका या राष्ट्रांत स्थापित करूंक आसा. या राष्ट्रांत आम्ही त्या सोम्याच्या नावान या राष्ट्राक बेसाव मागोंक आसा. या राष्ट्राचे वडील या राष्ट्राचे राय तांचे राय घराणे सगळे प्राईम मिनिस्टर चीफ मिनिस्टर सगळे एमपीस आणि सगळे गव्हर्नमेंट ऑफिशियल्स त्या राष्ट्राची सगळी प्रजा आशीर्वादित जाऊन दी. आणि इकडचे हर एक कामाच्या राष्ट्रात पडून दी.
या कंपनीत ट्रेडिंग जाऊन दे, चड प्रोजेक्ट येऊन देत, चड फायनान्स या गावा भितर येऊन देत, चड काम या गावात येऊन दे. कितले काम चड येता तितले कुटुंबांक ते आधार जाता. विशेष या दिशेन मागया येऊ तर सांगाता मिळून 3 पटी घट्टपणा रिपीट करूया. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामधून प्रकाश या फांको आणि तुझ्या करो. सर्वेस पर आपल्या मुखामधून तुका लाटो आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामधून प्रकाश या फांको आणि तुझ्या करो. सर्वेस पर आपल्या मुखामधून तुका लाटो आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामधून प्रकाश या फांको आणि तुझ्या करो. सर्वेस पर आपल्या मुखामधून तुका लाटो आणि तुका शांती दे. नमान मरिये कृपेन भरले, सुमित तुझे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगिवंतोनी देवाची महिमा बाप्यांका आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. त्या क्रियेच्या खणात जाता जाल्यार आमी लिंबेर पडयास. आमी लिंबेर पडया. दोन्ही हात आम्ही उंच उभारून धरया. आणि तशेंच विशेष ल्हान मग्या कितले जाणां आमच्या लागीं मागोवंक सांगला. पिटिशनां घालांत या झुमाचेर युट्यूबाचेर पिटिशनां घालून आसात. विशेष ल्हान त्या एका पिटिशना पासून त्या कडेन मग्या एक लावन दे, स्पर्श करून दे, स्पर्श करून दे. लीना म्हणल्या बहिणीचे सगळ्यो कर्जो समयाच्या हातार समर्पण दिव्या. लीना कर्मा म्हणल्या बहिणी पासून मग्या लविटा विटा आणि कितली ज्योती म्हणल्या बहिणीपासून विशेष भुरग्यांच्या देण्यापासून मग्या समर्पण दिव्या. तशेंच सारा म्हणल्या बहिणीक डिप्रेशनांतल्यान सुटका मेळच्या पासून मागे विशेष एका बहिणीचे कन्स्ट्रक्शनाचे काम बेगीच्या बेगी सगळे कितेंच प्रॉब्लेम जावन आसा सगळे काम बेगीच्या बेगी कंप्लीट जावचे पासून माग्या समर्पण दिव्या. विशेष तरान अब्दुल्ला म्हणल्या भावाक समयाच्या समर्पण दिव्या. कॅन्सर डायग्नोसिस जाला समयाच्या हातान भेटून दिव्या. समर्पण दिव्या. कितले जाणां कामा पासून मागून आसात. मेलरॉय, अल्गार, लविटा, विटा, हेनरी या हर एका भावना समयाच्या हातान भेटून दिव्या. माग्या विशेष तरान एका हेनरी म्हणल्या भावाक समर्पण दिव्या. विशेष राहणं ताजे विजाचे सगळे इश्यूज सॉल्व जावचे पासून ताजे परी कितले जाणां संवसाराच्या कोणशांनी जावंक पुरो असल्या समस्यांनी कश्ट आसात. त्या समस्यांतल्यान देव तांकां भायर काडून समस्या माग्या. जॉन फर्नांडीस म्हणल्या भावाक समस्या समर्पण दिव्या. समर्पण दिव्या. विशेषान जेसन म्हणल्या भावाक समर्पण दिव्या. देव ताका आपडोवन दी, बरी भलायकी ताका दिवन दी. माग्या. एडवर्ड म्हणलो भाव कॅन्सर पिडेन कश्ट आसा समर्पण दिव्या. सॅरल म्हणल्या बहिणीक काम पासून मागून असं समर्पण दिव्या. प्रतिष्ठा म्हणल्या बडीचे सिव्हिलिटीचे इश्यू समयाच्या हातान भेटून दिव्या. समर्पण दिव्या. विशेष रान मल्लिका लोबो म्हणल्या बहिणी पासून मागून आसली ती अंतरली. विशेष तिच्या आत्म्यापासून माग्या. ससनाचो विषय देव ताका दिवन दी आणि ससनाच्या राजान तिका सोम्याचे मुखामळ सोम्याच्या मुखामळ पळसळ पळोवचे भाग तिच्या आत्म्याक फावो जावन दी. दिलू, रॉय, लुसी, संतोष, वायलेट, रॉकी, मथायस, जेरोम, स्टीफन कितले जाणां कॅन्सर पिडेन कश्टान आसात. लीना म्हणल्या बहिणीचो घाई गुण जावच्या पासून माग्या. अंजल म्हणल्या बहिणीच्या भुरग्यांक आणि नातवाक विशेष समयाच्या समर्पण दिव्या. विशेष समीत तांकां स्पर्श करून दी. देवाचो दैवी कत्म त्या घरान बळवंतरान काम करून दी म्हणून माग्या. तशेंच समर्पण दिवन माग्या. विशेष रान कितले जाणां या युट्यूबर जावन मागून आसात. रॉल्फ रेनियर मिनेज आसा म्हणजे कुटुंबाक समयाच्या तान भेटून दिव्या. मर्सी रॉड्रिगस तिका समयाच्या तान भेटून दिव्या. सगळ्यो तिच्या गरजो समयाच्या तान भेटून दिव्या. समी ताका सलन वरून दी. देवाचो आत्म तिका सलन वरून दी. माग्या. विशेष विनीता फर्नांडीस आणि तिच्या सगळ्या गरजां पासून माग्या. सिल्विन रेबेल्लोक समयाच्या तान समर्पण दिवन माग्या. समर्पण दिवन माग्या. तशेंच
एक बहीण युरिन इन्फेक्शन कष्टून आसा, तशेंच पांयाचे दूख विशेष सोम्याच्या तान भेटून दिवया. मागीर एक बहीण परगांवान काम सोदता आसा, मर्सी रॉड्रिगस, विशेष तिका सोम्याच्या समर्पण दिवया. सोम्याच्या समर्पण दिवया. अमृता म्हळ्यार बडी विशेष तरान पांयाचे दूख कंप्लीटली गुण जावचे पसत आंड्रे डिसोजा सोम्याच्या समर्पण दिवचे. कुटुंब सोम्याच्या समर्पण दिवया. समर्पण दिवया. अमृत कांदोलकर तेजे लॉन्ड्रीचे बिझनेस आसा, विशेष त्या बिझनेस सोम्याचे आशीर्वाद देवोन येवदी विशेष माग्या. तशेंच सगळ्या गरजा बसत कितले जाणां या लायनीर मागून आसात, तांचे फायनान्शियल प्रॉब्लेम बसत समर्पण दिया. तांकां हर एक समर्पण दिवया. फादर जोग, फादर रावी, तशेंच फादर रॉनी सोम्याच्या समर्पण दिवया. सिल्विया म्हणल्यार बहिणीच्या सगळ्या गरजा बसत माग्या. कितले जाणां मायग्रेशन ट्राय करत आसत, IELTS, OET, NET, एंट्रन्स एक्झाम बरयल्या, कितले डॉक्युमेंट सबमिट केल्यात, असेसमेंट सर्व दाखोवन आसा, कितल्यान PR अप्लाय केला, कितले जाणांक परगांवान UK, कॅनडा, US, ऑस्ट्रेलिया, या न्यूझीलंड या जाग्यांनी आसात ती तांकां कामाचे कष्ट जाल्यात. विशेष सोम्याच्या तान भेटून दिवया. तशेंच सोम्याच्या तान भेटून दिवया. एका बहिणीचे सुमार 16 लाख कोणी स्कॅम केल्यात, विशेष माग्या. ताजे परी कितलेशे जाणांक कोणी पैसे खाण गेल्यात, जावंक पुरो कोणी बिझनेसा खातीर खाण गेल्यात, या कश्यांचे रीण खाण गेला पाठी दितात ना. विशेष कितले जाणांचे पैसे ब्लॉक जाल्यात, कितले जाणां तांचे खुद्दाचे प्रॉपर्टी गाणगेचे म्हणून मागून आसात. ते हर एकल्या सोम्याच्या थान भेटून दिवया. आज सोम्याची आशीर्वाद हर एकले अनुभव करून सांगता म्हणून येऊ तर 3 पटी रिपीट करूया. नंबर्स 6:24-26. सर्वेस फॉर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो. सर्वेस फॉर आपल्या मुखावर तुझी दया करो. सर्वेस फॉर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर्स 6:24-26. सर्वेस फॉर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो. सर्वेस फॉर आपल्या मुखावर तुका तुझी दया करो. सर्वेस फॉर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. Number 6:24-26. सर्वेस फॉर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो. सर्वेस फॉर आपल्या मुखावर तुका तुझी दया करो. सर्वेस फॉर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सगळ्या आसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भगवती मरिया देवाचे माय, आम्हा पापियां खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. दोन्ही हात आमचे वर भरया. विशेष आमची अख्खी पैसे सोम्याच्या समर्पण दिवया. आमच्या भाऊ बगे बाप सेबा सगळ्या बिस्पान कानेला याजक भाऊ धर्मबणी सगळ्याला एकांक सोम्याच्या समर्पण दिवया. आज कितले जाणां बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असत, कोण फर्स्ट आज इंटरव्ह्यू आसा, फर्स्ट डे कामाचे आसा, कितले जण बिझनेस स्टार्ट करते असत, कोणाचे सर्जरी आसा, जावंक पुरो मेडिकल टेस्ट आसा, रिपोर्ट येवचो आसा. आज सोम्याच्या तान भेटून दिवया. कितले जाणांचे एम्बेसी इंटरव्ह्यू आसा सोम्याच्या तान भेटून दिवया. कितले जाणां विजाक अप्लाय करून करते आसात, तांकां सोम्याच्या तान भेटून दिवया. कितले जाणां इंडेमनीचे इश्यू आसात, सोम्याच्या तान भेटून दिवया. मागीर आमचे सगळे मागण्या समत तशेंच सगळे आमच्या मागण्या समत सगळे मिसांव सोम्याच्या तान भेटून दिवया. आज सांजेर 7:30 8:30 आमचे चलचे इंटरसेशन विशेष सोम्याच्या तान भेटून दिवया. सगळ्या गरजांपासून समर्पण दिवया. सांगाता म्हणून स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया. रिया रिया शरा बरादी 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. कितले जाणां प्रपोजल पासून मागून आसात, बापा त्या भुरग्यांक समर्पिता. लाविटा जविता त्या भुरग्यांक समर्पिता बापा तुझ्या हातान समर्पिता. बापा तशेंच अमरेश कांदोलकर ताचे सगळे फायनान्शियल एरिया देवा आशीर्वादाने भर. राईना जियाना जानी विजय जॉयस मॉली रॉबर्ट मायकल लीना डिसूजा रॉबिन सिल्विया सांसिया आयरन ऑस्टिन प्रतिष्ठा अंजली रेगो गीता फन रोश हिल्डा मेरी आईफोन दोन व्यक्ती जॉइन झाल्यात देवा. अँडी जेन अनोरा बेनेडिक्टा जेनिसिया सेंट्रला जेम्स जेसी जूलियट स्टीफन जेसन
Stephen, Stefano, Stefani, Gesù, Gesù, Lavita, Gesù, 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 Lidwin, Gesù. Valerian, Sonal, Audlin, Adnan, Gesù, Henry, Gesù, Margaret, Gesù, Gesù, Kristen, Gesù, Milburn, Gesù, Gesù, Maria Gesù, Ferraro, Gesù. Nisha, Lennon, Lenville, Lawrence, Gesù, Florin, Gesù, Rina, Gesù, Gesù, Alger, Gesù, Gesù, Gilbert, Gesù, Gesù, Vida, Gesù, Kishore, Calvin, Gesù, Kathleen, Gesù. Randa, Rocky, Pergolano, Revit, Gesù, Rina, Gesù, Arun, Gesù, Teresa, Gesù, Gesù, Cass Gesù, Smith, Gesù, Straver, Gesù, Gesù. Clara, Alba, Gesù, Sinela, Gesù, Gesù, Robert, Gesù, Gesù, Divya, Gesù, Gesù, Ronnie, Gesù, Cyril Gesù, Lobo, Gesù, Gesù, Gesù. Savita, Anil, Hallelujah, Gloria, hallelujah, Deva, hallelujah, Hariatashas, hallelujah, Yalan hallelujah, Kitlina, hallelujah, Joinzali, hallelujah. Vranda, Deva, Hallelujah, Hariakla, hallelujah, hallelujah, Samapita, Deva, hallelujah. Hariakat, Burganchil, Ashwadakar, Pergolano, Besavani Bol, Gesù, As, hallelujah, Tuji hallelujah, Kakul hallelujah, Kurpa, hallelujah. Tuja Uttara Farmane, Hadia Gade, Hallelujah, Ti hallelujah, Anbo Kurdi, hallelujah, hallelujah, Jesu hallelujah, Chapoit, Non hallelujah, Mata, hallelujah, Amen, hallelujah. Amen, Amen. Hallelujah, Naman hallelujah, Marie Kurpen Burle, Sumit Jasavasa, Striamita Tusadi, Anisadi Tuja Kushiche for Jesu. Bhagavate Maria Devache me, Amavapyanka Tirvinadhikar, Adani Chamana Chavarame, Mahima Bapak, Ani Putak, Ani Pavitratmya. Jashadi to Satan, Sudan Sarvatame. Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Yes. आज विशेष सरान संजय 7:30 ताऊन 8:30 मुशे 1 घंटो मी सगळे सांगता म्हणून तुमच्या सगळ्या गरजांपासून मग इंटरसेशन आमची बहिणी लीड करतात विशेष रान आम्ही सगळे सांगता म्हणून आमच्या सगळ्या गरजांपासून सगळे पिटिशन तुम्ही थंयसर घालयेत तुमच्या हर एका पिटिशनापासून हर एका कणात आम्ही तेर्स मरिया मायाच्या मध्यस्थीखेन आम्ही मागता असताना आमच्या हर एक गरजो त्या तेर्साच्या मध्ये पिटिशन घालताना तुमच्या गरजांपासून विशेष आम्ही मागतला विशेष तुम्ही सगळी जॉईन जॉईन आम्ही सांगता मिळून सगळ्या संसाराच्या गरजांपासून आमच्या गरजांपासून आमची कितली जावन पुरो आमची वळखीची तांकां गरज आसा की ते तांकां सोम्याच्या तान समर्पून दिवन आज विशेष आम्ही मागया सांजे 7:30 तावन 8:30 कुवेटचो टायम इंडियाचो टायम 10 तावन 11 वरां तशेंच फाल्यां बुधवार फाल्यां सांजेर कुवेट सवाय 7 तावन 8:30 वरां म्हणशेर मागणे आसतले प्रेज एंड वर्शिप वर्ड ऑफ गॉड हिलिंग सर्विस इंडियाचो टायम 9:45 तावन सांजेर 9:45 तावन 11 o'clock 11 वरां म्हणशेर विशेष सरान तुम्ही घरांक ही खबर ತಿಳಿಸಿया तुम्ही नोट करून दवरा फाल्यां तुम्ही जॉईन जाया ते तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी बेसावानी करता विशेष सरान एक कळोवणी आनी एक अनाउन्समेंट केलें म्हळ्यार या ब्रेसरात जावन विशेष मागणे आमच्या सिटी इगर्जेंत मांडून हाडटले जीसस सेड जेसून सांगले जेजून सांगल्ल्या उतरा वयर आदारून 7 ब्रेसार जेरिको मागणे विशेष जेजूचे उतर जेजून पद्वेन उसारले उतरा ते उतरां क्लेम करून मागतना आमच्या जिवितान मस्त बरेपण जाता विशेष तेच उतरां क्लेम करून 7 ब्रेसार आम्ही मागतल्या विशेष तुम्ही जॉईन जाया हेरांक तुम्ही सांगा या मागण्या जॉईन जावन हेरांक तुम्ही आपण हाडा कोणाक ट्रान्सपोर्टाचे अरेंजमेंट जाय जे आमकां तुम्ही कॉन्टॅक्ट करा आम्ही तुमकां अरेंजमेंट करूंक ट्राय करतले Praise the Lord. God bless you all. Praise the Lord. Thank you. God bless you. Praise the Lord. Thank you.